पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त आर के पद्मनाभन यांनी हिंजवडी येथील ट्रॅफिक जॅमचा अनुभव घेतलाय. हिंजवडी मधील वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्यासाठी हिंजवडी मधील शिवाजी चौकात पीक अवर्स मध्ये वन वे करण्याबाबत आयुक्तांनी सूचना दिल्यात. हा वन वे प्रायोगिक तत्वावर सुरू करण्यात येणार आहे. पोलीस आयुक्त आर के पद्मनाभन यांनी स्वतः चौकात उभं राहून वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी लोकप्रतिनिधींसोबत चर्चा केली आहे. पुण्याकडून हिंजवडीकडे आयटी कंपन्यांमध्ये येणारी वाहतूक मोठ्या प्रमाणात आहे. रस्त्यांवर वाहनांची संख्या जास्त झाल्यामुळे वाहतूक व्यवस्थेत बदल करण्यात येत आहे. त्याचा स्थानिक नागरिकांना सुरुवातीला थोडासा त्रास होणार असला तरी याचे दूरगामी परिणाम खूप चांगले असणार आहेत असं आयुक्तांनी स्पष्ट केलं आहे. त्यामुळे हिंजवडीमधील वाहतूक व्यवस्था सुरळीत होण्यास हातभार लागणार आहे. हिंजवडीमधील वाहतूक व्यवस्थेत काय बदल झालेत ते पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. हिंजवडी वन वे सकाळी 8 ते 11 मार्ग असणारे पुणे हिंजवडी शिवाजी चौक मार्गे हिंजवडी MIDC Phase 2 आणि Phase 3 कडे, सायंकाळी 4 ते 7 वाजण्याच्या सुमारास मार्ग असणारे हिंजवडी MIDC Phase 2 Phase 3 कडून शिवाजी चौक मार्गे पुण्याकडे आणि स्थानिक नागरिकांसाठी शिवाजी चौकातून गावठाण मार्गे भूमकर वस्ती हा रस्ता वापरता येणार आहे.